education in first standard class. Our today's subject is English grammar. In our previous class, we already completed our lesson number 21. And today we are going to learn lesson number 22. Okay students, let's see. Students, before starting our today's topic, let's see on the board. Lesson number 22. These and these and that and those. This is our lesson name. Okay? आता आपल्याला काय शिकायचं आहे? This and these हे कुठे आणि केव्हा वापरायचं? And that and those हे आपण कुठे आणि केव्हा वापरायचं? Okay students? So let's see. First is this. This म्हणजे काय? आपण काय म्हणतो? This is a ball. Okay? This is a flower. Okay, बघा. If object is one and near to us, if object is one and near to us, then we use these. These केव्हा वापरतो? जेव्हा एखादी वस्तू ही किती असते? सिंग्युलर असते, एकच असते आणि ती आपल्या जवळ असते तेव्हा आपण काय वापरतो? दीज. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, वन ऑब्जेक्ट एंड नियर टू अस, देन वी यूज दीज. देन फॉर एक्झाम्पल बघा, दिस इज अ बॉल. दिस इज अ बॉल. बघा इथे ऑब्जेक्ट किती आहे? ओनली वन बॉल इज देअर. ओके, मग आपण इथे काय वापरलेलं आहे? दिस इज अ बॉल. नेक्स्ट, इफ ऑब्जेक्ट इज वन एंड फार फ्रॉम अस, समजा वस्तू एकच असेल आणि आपल्यापासून खूप अंतरावर असेल किंवा काही अंतरावर असेल तर आपण काय म्हणणार, काय वापरतो? दॅट वापरतो. THAT, दॅट. इफ ऑब्जेक्ट इज वन अँड फार फ्रॉम अस, देन वी विल यूज दॅट. आपण काय वापरतो? दॅट वापरतो. वस्तू जवळ असेल आणि सिंग्युलर असेल तर दिस, अँड वस्तू सिंग्युलर असेल आणि आपल्यापासून काही अंतरावर असेल तर दॅट. ओके, फॉर एक्झाम्पल दॅट इज अ बॉल. बघा हा बॉल कसा आहे? जवळ आहे, त्यामुळे आपण दिस वापरलं. आणि हा बॉल कुठे आहे? थोड्या अंतरावर आहे, लांब आहे. आपण काय वापरले? बघा, दॅट इज अ बॉल. नेक्स्ट इज, इफ ऑब्जेक्ट्स आर मोर दॅन वन. आता आपण काय बघितलं? ऑब्जेक्ट इज वन. आता आपल्याला काय बघायचं आहे? बघा, जर आपल्याजवळ वस्तू एकापेक्षा जास्त असतील तर आपण काय वापरायचं? इफ ऑब्जेक्ट्स आर मोर दॅन वन अँड नियर टू अस, जर वस्तू सिंग्युलरपेक्षा, सॉरी, जर आपल्याकडे वस्तू प्लुरल्स असतील किंवा एकापेक्षा जास्त असतील आणि त्या आपल्या जवळ असतील तर आपण काय वापरायचं? दीज. THEAC, दीज. फॉर एक्झाम्पल बघा, दीज आर अ बॉल्स. हाऊ मेनी बॉल्स आर देअर? सी, वन, टू, देअर आर टू बॉल्स. ओके, सो दीज आर प्लुरल, सो वी राईट हियर दीज आर बॉल्स. आणि बॉल्स कुठे आहेत? बघा, जवळ आहे, त्याच्यामधलं अंतर कमी आहे. नेक्स्ट इज, इफ ऑब्जेक्ट्स आर मोर दॅन वन, इफ ऑब्जेक्ट्स आर मोर दॅन वन अँड फार फ्रॉम अस, ऑब्जेक्ट्स एकापेक्षा जास्त असतील आणि आपल्यापेक्षा लांब असतील किंवा अंतर त्यांचं लांब असेल तर आपण काय वापरतो? दोज. THOSE, दोज. फॉर एक्झाम्पल, दोज आर बॉल्स. दोज आर बॉल्स. लुक ॲट दिस पिक्चर, हाऊ मेनी बॉल्स आर देअर? टू बॉल्स आर देअर. ओके, अँड दी डिस्टन्स इज फार फ्रॉम अस, सो वी यूज युअर दोज. लक्षात राहिलं सगळ्यांच्या? सिंगल ऑब्जेक्ट अँड नियर टू अस, दिस. सिंगल ऑब्जेक्ट फार फ्रॉम अस, दॅट. अँड नियर टू अस, दिस. अँड मोर दॅन वन ऑब्जेक्ट अँड फार फ्रॉम अस, दोज. खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला लॉजिकली ते लक्षात ठेवता आलं पाहिजे, नाही अदरवाईज दिस इज सो सिम्पल. ओके स्टुडंट्स, सो दिस इज अवर लेसन नंबर 22. दिस अँड दीज अँड दॅट अँड दोज. ओके, सो लेट्स सी. लुक ॲट दिस पिक्चर्स अँड रीड द सेंटेन्सेस. लुक ॲट दिस पिक्चर्स अँड रीड द सेंटेन्सेस.
We use this and this for naming words which are near us. बघा नेमिंग वर्ड्स, नेमिंग वर्ड्स म्हणजेस काय ऑब्जेक्ट, जे काय आपल्याला ऑब्जेक्ट दिलेले असतात किंवा जे काय नेमिंग वर्ड्स असतात ते आपल्या जवळ असतील तर आपण एकापेक्षा जास्त असेल तर आपण काय वापरायचं ते दिलेलं आहे. ओके, वी यूज दिस अँड दिस फॉर नेमिंग वर्ड्स विच आर नियर अस, आपल्या जवळ असलेल्या नेमिंग वर्ड्सला आपण काय वापरतो. बघा दिस इज अन एलिफंट, इफ ऑब्जेक्ट इज सिंगल देन वी यूज दिस अँड दिस आर बुक्स, ऑब्जेक्ट्स आर मोर दॅन वन सो वी यूज युअर दीज. ओके, सिंगल असेल तर दीज आणि मोर दॅन वन असेल तर दीज. अँड वी यूज दॅट अँड दोज फार फॉर नेमिंग वर्ड दॅट आर फार फ्रॉम अस, आणि ज्या वस्तू आपल्यापासून लांब असतील एक किंवा अनेक पण आपल्यापासून लांब असणाऱ्या वस्तूंसाठी आपण काय वापरतो, दॅट अँड दोज. वी यूज दॅट अँड दोज फॉर नेमिंग वर्ड्स दॅट आर फार फ्रॉम अस. Look at these examples. This is a bird. This is a bird. This bird is far away from us. Okay? And those are boats. Those are boats. Okay? We use this and that for naming words that mean one. Baga, fakta single naming word asel tar apan kay vaparto? This and that. We use this and that for naming word that means one. This is a giraffe. बघा इथे एकच जिराफ आहे, ऑब्जेक्ट इज वन, सो वी यूज हियर दिस इज अ जिराफ अँड दॅट इज अ काइट, दॅट इज अ काइट. वाय वी यूज हियर दॅट, बिकॉज दिस काइट इज फार अवे फ्रॉम अस, ही काइट आहे आपल्यापेक्षा सॉरी आपल्यापासून लांब आहे त्यामुळे आपण काय वापरलं, दॅट वापरलं. अँड दिस जिराफ इज नियर टू अस सो वी यूज हियर दिस. Okay, we use these or those for naming words that mean more than one. Baga, we use these or those for naming words that mean more than one. Naming words more than one. Asel tar kay vaparto apan? If objects are near to us, then we use these. And objects are far from us, then we use those. Okay. These are pens and those are balloons. Okay. Section A. Fill in the blanks with this or these. बघा आता आपल्याला इथे दीज दीज अँड दीज वापरायचं आहे. दीज अँड दीज आपण कधी वापरतो, इफ ऑब्जेक्ट्स आर ओनली वन. ओके सॉरी, इफ ऑब्जेक्ट्स आर वन अँड objects are more than one and these are close to us. Okay, baga fill in the blanks with this or these hi aplyala ite vaparaycha ahe. Dash boy, dash boy, boy the boy, only one boy is there. Okay, so we write here this is a boy, this is a boy. Next is rose, r o s e, object is only one, so write here this is rose. Okay, this is rose. Then teddy bear, one teddy bear is there, so write here this is a teddy bear. Bed, this is a bed, this is a cat. Okay, then dash chairs, baka chairs more than one, more than one object and kay nahi te aplyala, these are chairs, these are toys, these are girls, these are tables and these are books. Okay, samajh sagalyana. Okay students, I hope you understood this. We will stop here, we will meet again in our next class. Till that, stay home, stay safe. Bye students.